मला आता रिटर्न जायचं असेल तर कसं? तुम्हाला हां मुंबईला जायचं ना, संध्याकाळची ट्रेन पकडायला. संध्याकाळी म्हणजे 6:50 ट्रेन आहे. त्याच्या आधी नाही जाऊ शकत, कारण 10:50ला पकडलं तर मी सकाळी पोहोचेन तिकडे 10:50ला. 6:50ची ट्रेन कुठे उतरणार तुम्ही? कुठेही जायला मला, ठाणा दादर. ठाण्याला 5:30ला पोहोचते. सकाळी 5:30ला पोहोचणार 10:50ची. 6:50. आता 6:50ची पकडली तर काळ कापूची लागायची नाही. स्टार्टिंग पासूनचे व्हिडिओ फॉलो केलेत तुमचे, पण लांब एवढा वेळ भेटत नव्हता यायला. बरोबर आहे, ते काय मुंबईपासून इथे यायला वेळ लागतो. या ही भांडी अशी आपण वेगवेगळे तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवायचं बनवून घेऊ शकता. हे चिपेस्ट आहे, म्हणजे आम्हाला 2,500 रुपयात एक युनिट बसतं. अच्छा, की माझा फंडा नेहमी हा असतो, ज्या गोष्टीतनं तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे त्याच्यावरती खर्च केला पाहिजे. कॉस्ट कमी प्रॉफिट जास्त. एक्झॅक्टली, जेवढं तुम्ही तुमचं प्रॉफिट कॉस्ट जास्त ठेवायला जाल तेवढं तुम्हाला प्रॉफिटमध्ये तुमच्या रिडक्शन. हे टोटल किती आहेत? हे आता टोटल 150 प्राणी आहेत, मेल फिमेल पकडून. संध्याकाळची 6:30ची पकडली तर सकाळी 5ला बसणार मी. हां, 5:30ला ठाण्याला असते तिथे राज्य राणी. इकडनंच सुटते ना, तुम्हाला बसने जायला चालत असेल तर बसने जाऊ. हो, बसने चालेल ना. मला टाइम महत्व. हां, सावंतवाडी ती पण बस पण तेव्हाच पोहोचणार सकाळी. हां, सकाळी पोहोचणार, तिथे रात्री नाही पोहोचणार. बसेस थांबत जाणार ना, जसं ट्रेनने कम्फर्टेबली जाता येईल तुम्हाला. आता बसने आलो ना, जाम वैताग आला. स्लीपर कोच होता, बसने कंटाळा येतो. बसायला पण भेटत नव्हतं त्यावेळी.